या अर्थसंकल्पात 60,000 कृषी पंप जोडण्या देण्याकरता घोषणा केलेली आहे, पण जी ऊर्जा मंत्र्यांनी जी वीज बिल माफी जी घोषणा केली होती किंवा शेतकऱ्यांचे वीज कापण्याच्या संदर्भात ज्या विविध अधिवेशनात घोषणा झाल्या होत्या त्याबद्दलचा कुठेही उल्लेख या अधिवेशनात या अर्थसंकल्पात नाही। वीज बिल माफी दिली पाहिजे होती, पण ही सरकारने कुठेही वीज बिल माफी दिली नाही, शेतकऱ्यांना कुठेही दिलासा दिला नाही। मध्य प्रदेशच्या धर्तीवर कारण कालच मध्य प्रदेश मध्ये जवळपास 65,000 कोटी रुपये थकबाकी असलेल्या याच्यात कर्जमाफी देण्यात आली, म्हणजे वीज बिल माफी देण्यात आलेली आहे। थांबा ना 2 मिनिट। एक मध्य प्रदेश मध्ये एक ऐतिहासिक निर्णय झाला, 88 लाख वीज ग्राहकांना थांबा ना वीज बिल माफ करण्यात आलेली आहे। आणि त्याच धर्तीवर महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना वीज बिल माफी झाली पाहिजे होती, पण कुठेही या अर्थसंकल्पात या वीज बिल माफीच्या संदर्भात कुठेही नामोल्लेख सुद्धा नाही। पेट्रोल आणि डिझेलच्या दरवाढी संदर्भात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि या सत्ता पक्षातील तिन्ही घटक पक्षांनी मोठे मोठे आंदोलन केले, मोठे मोठे मोर्चे काढले, सायकलवरनं सुद्धा मोर्चा काढला, पण या अर्थसंकल्पामध्ये पेट्रोल आणि डिझेल प्रति कुठेही करमाफी या सरकारने केली नाही आहे। भाजप शासित राज्यांमध्ये मोठ्या प्रमाणात टॅक्स कमी केल्यामुळे महाराष्ट्र आणि इतर भाजप शासित राज्यांमध्ये जवळपास लिटरच्या मागे 3 ते 4 रुपये कमी पेट्रोल आणि डिझेल आहे, तरी या अर्थसंकल्पात याची तरतूद झाली पाहिजे होती, ती तरतूद या अर्थसंकल्पात झाली पाहिजे ही माझी विनंती आहे। शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता या अर्थसंकल्पात काहीच नाही, कारण धान उत्पादक शेतकऱ्यांना दरवर्षी बोनस मिळत होतं, बोनसच्या माध्यमातून एक अनुदान मिळत होता, तो अनुदान सुद्धा या सरकारने बंद केलेला आहे। मागच्या वर्षी 2020-21 मध्ये 700 रुपये प्रमाणे जे आपल्या सरकारने घोषणा केली होती, 256 कोटी रुपये अनुदान मिळणे अपेक्षित होते, पण ते कुठेही दिले नाहीये। या वर्षी तरी आपण जो बोनसपोटी जे 2022-23 मध्ये 700 रुपये बोनसपोटी जे 260 कोटी रुपये आहे त्याचे प्रावधान करून आपण देण्यात यावे। मागील अधिवेशनात अजितदादांनी सांगितलं होतं की आम्ही यावेळेस बोनस ना देता आम्ही डीबीटीच्या माध्यमातून बोनसचे पैसे ट्रान्सफर करू, पण एकही रुपया या अर्थसंकल्पामध्ये कुठेही या संदर्भातली तरतूद केली नाही। या अर्थसंकल्पामध्ये ओबीसींना निराश करणारे हा अर्थसंकल्प आहे। महाराष्ट्रातील ओबीसी संपूर्ण ओबीसी जनतेला कुठेतरी धूळफेक करण्याचं काम, ओबीसी जनतेच्या डोळ्यात धूळफेक करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे। कारण या सरकारने घोषणा केली होती की आम्ही महाराष्ट्र राज्यामध्ये ओबीसींची जातीनिहाय जनगणना करू, या सरकारतर्फे ओबीसींची जातीनिहाय जनगणना करण्यासंदर्भात कुठेही उल्लेख या अर्थसंकल्पात नाही, त्या संदर्भात लागणारी तरतूद कुठेही या अर्थसंकल्पात यांनी सांगितलेली नाही, दाखवली नाही। सुप्रीम कोर्टामध्ये 3 मार्च 2022 ला सुप्रीम कोर्टाने ओबीसी आयोगाने जो अहवाल सादर केला होता तो फेटाळला, आणि सुप्रीम कोर्टाने जे 3 सूत्रीय कार्यक्रम मागितलं होतं त्यात जो इम्प्रिकल डाटाच्या गोळा करण्यासाठी सरकारला सांगितलं होतं, आणि या सभागृहामध्ये ओबीसी मंत्र्यांनी सांगितलं की आम्ही 434 कोटी रुपये ओबीसी कमिशनला मागासवर्गीय आयोगाला देणार आहे, पण या 434 कोटी रुपयाची तरतूद कुठेही या अर्थसंकल्पात करण्यात आली नाही हे खेदाने सांगायचं आहे। या अर्थसंकल्पामध्ये विदर्भाला इतर महाराष्ट्राशी जोडणारा जो माननीय माजी मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट होता, असा समृद्धी एक्सप्रेस हायवे, त्याला त्याची वाढ करून त्याला नागपूर ते गोंदिया आणि नागपूर ते गडचिरोली असं करणार आहे। माझे या माध्यमातून सूचना आहे, कारण आपण या समृद्धी एक्सप्रेस हायवेला करायच्यात पूर्ण मेहनत देवेंद्र फडणवीसांनी केली, पूर्ण ही संकल्पना देवेंद्र फडणवीसांनी केली, यासाठी पैसे निधी देवेंद्र फडणवीसांनी आणला, पण ज्यावेळेस ही सरकार महाविकास आघाडी सरकार अस्तित्वात आली त्यावेळेस त्या रस्त्याचं नाव स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने करण्यात आली होती। या फर्स्ट फेजचा नागपूर ते शिर्डी हा 1 मे 2021 ला सुरू होणार होता, पण आतापर्यंत तो सुरू झालेला नाहीये। तरी आता हा जो नवीन जो रोड जो या अर्थसंकल्पात आपण प्रस्तावित केलेला आहे याचं नाव आपण जो नागपूर ते गोंदिया दिलेला आहे याचं नाव आपण उद्धव साहेबांच्या नावावर ठेवा, आणि नागपूर ते गडचिरोली दिला याचं नाव आदित्य ठाकरे साहेबांच्या नावाने ठेवा। तरी म्हणजे यांचं जर नाव दिलं तरच आपण याच्यावर काहीतरी निधी देणार आणि हा रोड पूर्ण होणार असं मला वाटतं।